नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंडी पडायला सुरुवात झाली की भाज्या खूप छान येतात. सगळीकडे आपल्याला कोथिंबीर दिसते, अगदी भरभरून कोथिंबीर दिसते आणि खूप छानही कोथिंबीर येते. तर आज आपण याच कोथिंबीरीपासून बनवणार आहोत खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. वरून अगदी खमंग, कुरकुरीत आणि आतून हलकी मऊ, जशी बाहेर आपल्याला मिळते अगदी तशीच आपण इथे आज बनवणार आहोत. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आता थंडीचे दिवस सुरू झालेत आणि सगळीकडे कोथिंबीर ही खूप छान दिसते. तरच आज आपण अशीच एक रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे कोथिंबीर वडी. कोथिंबीर ही स्वच्छ धुवून घ्यायची, कारण काय असतं कधी कधी त्याला खूप माती असते. तर इथे मी 2 कप कोथिंबीर घेतले. 2 ते 3 वेळा चांगली स्वच्छ धुवून आपण इथे कोथिंबीर घेतले. तर आता आपण ही चिरून घेऊया. तर आता आपण ही चांगली चिरून घेणार आहोत. तर आता आपल्याला ही चिरून घ्यायची. तर आता आपली इथे 2 कप कोथिंबीर चांगली चिरून झालेली आहे. तर आता आपण डाळीच्या पिठाचं मिश्रण तयार करायला घेऊया. 1.5 कप आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचंय. त्यामध्ये 2 टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल मिरची पावडर. इथे मी साधी लाल मिरची पावडर घेतली, काश्मीरी नाही घेतले. जर तुम्ही काश्मीरी घेतली तर इथे तुमचा थोडा लालसट रंग येऊ शकतो, त्यामुळे इथे साधी मिरची पावडर घ्यायची. पण जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वापरू शकता. 1 टेबलस्पून जिरं पावडर. इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतली. 3 टेबलस्पून धने पावडर. चवीनुसार मीठ. आता मी इथे साधारण 1 ग्लास पाणी घेतलंय. तर आता आपण इथे थोडं थोडं पाणी घालणार आहोत आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत. हळूहळू पाणी घालायचंय, म्हणजे गुठळ्या होता कामा नयेत. हे छान मिक्स करायचंय आपल्याला. गुठळ्या अजिबात राहता कामा नयेत. कधी कधी डाळीच्या पिठाच्या वगैरे गुठळ्या होतात. सगळे मसाले हे छान मिक्स झाले पाहिजेत. आता मी जे उरलेलं पाणी होतं ते पूर्ण घालणार आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण 1 ग्लास पाणी पण इथे वापरलंय. तर आता आपल्या इथे छान हे मिश्रण तयार झालेलं आहे. साधारण आपल्याला एवढंच पातळ करायचंय, ह्याच्यापेक्षा पातळ नाही करायचंय आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचंय. हे बघा, एवढं करायचंय आपल्याला. तर आता आपले मसाले हे छान मिक्स झालेले आहेत. आता आपण कोथिंबीर वडी बनवायला घेऊया. तर आता आपली इथे कढई तापलेली आहे. यामध्ये आता आपण ही जी चिरलेली कोथिंबीर आहे ही घालणार आहोत. इथे आपण कुठेही तेल घालणार नाही आहोत. आपल्याला ही छान परतून घ्यायचे. जी आपण कोथिंबीर जेव्हा आपण परततो तेव्हा आपल्या वडीमधून कोथिंबीर ही बाहेर येत नाही. तर तुम्ही अशी डायरेक्ट जर मिक्स केली तर कधी कधी कोथिंबीर ही तुमची वडीमधून अशी बाहेर सुटू शकते. त्यामुळे थोडीशी अशी परतून घेतली की ती चांगली व्यवस्थित वडीमध्ये राहते, अशी सुटत नाही. तर आता आपली कोथिंबीर छान परतून झालेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये हे जे मिश्रण केलं होतं हे टाकणार आहोत. आपल्याला आता इथे बारीक गॅस करायचा आहे आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि हे छान ढवळून घ्यायचंय. आपण इथे मंद गॅसवरच करणार आहोत. जर फुल गॅस केला तर पटकन डाळीचं पीठ हे खालनं जळू शकतं आणि लागू शकतं. हळूहळू पीठ घट्ट व्हायला सुरुवात होईल. इथे आपल्याला एकदा परत चेक करायचंय आपलं मीठ बरोबर आहे का नाही ते. जर चुकून कमी झालं असेल तर इथे तुम्ही या स्टेजला थोडंसं मीठ किंवा अजून काही मसाले हवे असतील, कमी झाले असतील तर ते घालू शकता. माझं मीठ इथे बरोबर आहे. आता हळूहळू हे घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता हळूहळू आपलं हे पीठ शिजायला पण लागलंय. 1-2 मिनिटं आपण फक्त झाकण ठेवणार आहोत. 1-2 मिनिटं, जास्त वेळ अजिबात ठेवायचं नाहीये, कारण आता पीठ आपलं आधीच आपलं घट्ट झालेलं आहे. फक्त चांगलं शिजावं म्हणून 1-2 मिनिटं फक्त आपण हे झाकण ठेवायचंय. म्हणजे जर कुठे पीठ कच्चट राहिलं असेल तर ते शिजेल. तर आता आपण झाकण काढूया. आपली 2 मिनिटं झालेली आहेत.
आपली कोथिंबीरही छान शिजलेली आहे आणि डाळीचं पीठही छान शिजलेलं आहे. तर आता मी इथे गॅस बंद करते. आता आपण हे पीठ काढून घेऊया. तर मी एक बेकिंग ट्रे घेतलाय, माझ्याकडे हा ट्रे होता म्हणून. तुम्ही इथे ताटामध्ये सुद्धा काढू शकता. मी इथे स्पॅटुलाच्या मदतीने हे पसरून घेते. तुम्ही चमच्याच्या मदतीने हे पसरून घ्या. या ट्रेला मी थोडंसं तेल लावलं होतं म्हणजे चिटकू नये म्हणून. हे छान पसरून घ्यायचंय एक सलग असं. गरम असतं त्याच्यामुळे चमच्यानीच करा, म्हणजे तालथ्यानी करा, म्हणजे सलग असं लागलं जाईल छान. तर आता आपलं इथे छान हे थापून झालेलं आहे, सेट करून झालेलं आहे. आता हे पूर्णपणे गार करायचंय म्हणजे याच्या छान वड्या पडतील. हे पूर्ण गार झालं की याच्या वड्या पाडायच्यात. आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या पाडायला घेऊया. तुम्हाला कशा लहान मोठ्या हव्यात तशा तुम्ही वड्या पाडू शकता. मला साधारण एक मध्यम आकाराची वडी हवी आहे, जास्त मोठी नकोय आणि जास्त लहानही नकोय. आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता मी सुरीच्या मदतीने काढते. तर आता आपण इथली वडी काढून घेऊया. मी अशा प्रकारे साधारण एवढ्या आकाराच्या वड्या केल्या. लहान मोठ्या हव्या असतील तशा तुम्ही करू शकता. हे बघा आपल्या मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत. आपण कुठे उंडे करून घेतले नाहीयेत, आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट या वड्या बनवलेल्या आहेत. हे बघा आपली कोथिंबीरही छान सगळीकडे मिक्स झालेली आहे. मस्त अशा या वड्या झालेल्या आहेत, छान दिसतातही खूप छान. हे बघा साधारण एवढ्या जाडीच्या मी ठेवल्यात, पण तुम्हाला कितपत कशा हवेत तशा तुम्ही मोठ्या लहान करू शकता. तर आता आपल्या या वड्या मस्त झालेल्या आहेत. कोथिंबीरही छान सगळीकडे मिक्स झाली, अशी कुठे सुटून नाही आली. आपण जे परतून घेतो त्याच्यामुळे कोथिंबीर अशी सुटून येत नाही, नाहीतर कधी कधी कोथिंबीर अशी सुटून येते. तर आता आपण ह्या वड्या सगळ्या तळायला घेऊया. तर आता आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे. आता आपण चेक करूया तेल तापलंय का म्हणून. थोडस इथे एक तुकडा टाकून बघते. हे बघा आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण इथे हळूहळू अशा वड्या सोडायच्या आहेत. तुम्हाला जर शॅलो फ्राय करायच्या असतील तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. त्याच्यावर असं तेल उडवायचं आहे म्हणजे आपल्या वड्या या छान तळल्या जातील. आपल्याला या मंद आचेवर तळायच्या आहेत, नाहीतर या आपल्या जळू शकतात. तेल हे पूर्ण व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे, मगच आपण मंद आचेवर तळायचे आहेत. नाहीतर तेल जर तापलं नसेल आणि तुम्ही मंद आचेवर तळलं तर कदाचित तुमच्या या वड्या तेलकट होऊ शकतात. त्यामुळे तेल व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे आणि मगच आपल्याला या वड्या मंद आचेवर अशा तळायच्या आहेत. तेल हे शक्यतो वड्या बुडतील एवढंच घ्या, जास्त घेऊ नका, नाहीतर ते तळणीचं तेल कसं वापरायचं हे आपल्याला प्रश्न पडतो. तळणीचं तेल हे शक्यतो भाजी आमटीला वापरा, परत परत तळण्यासाठी वापरू नका. आपण या छान पलटून घ्यायचे. तसं मी गॅस वाढवते हलका, जास्त नाही वाढवायचंय. जास्त पण याला हलवायचं नाहीये, नाहीतर या वड्या आपल्या तुटू शकतात. सगळ्या बाजूनी या छान तळल्या गेल्या पाहिजे. त्याला छान असा तांबूस रंग आणायचा आहे. आपल्या वड्या इथे झालेल्या आहेत. आता मी काढून घेते, तुम्हाला दाखवते. आपल्या मस्त अशा वड्या इथे छान तयार झालेल्या आहेत. रंग सुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. एवढाच रंग आपल्याला आणायचा आहे. जास्त तळलं तर ते काळ्या पडतील आणि जळू शकतात. तर हे बघा मस्त असा रंग आलेला आहे. अशा खमंग आणि खुसखुशीत आपल्या वड्या या तयार आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशा आपल्या बाहेर जशा मिळतात अगदी तशाच आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण या सगळ्या बाकीच्या वड्या मी तळून घेते. त्याच्यावर असं तेल उडवायचं आहे म्हणजे वरची बाजू सुद्धा छान तळली जाते. आणि या लगेच उलटवायच्या नाहीयेत, लगेच उलटवायला गेलात तर या वड्या कदाचित तळू शकतात. आता आपल्याला थोडा गॅस हा मध्यम करायचा आहे. आता आपल्या वड्या होत आलेल्या आहेत. एक मिनिट अजून जराशा
तळायचे आहेत, मग काढून घ्यायचे. हे बघा आपल्या इथे वड्या छान तळून झालेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते. आपल्या मस्त अशा वड्या छान खमंग खुसखुशीत अशा वड्या छान तयार झालेल्या आहेत. हे बघा इथे टेक्स्चर बघा, मस्त असा रंगही खूप छान परफेक्ट आलेला आहे आणि खूप छान दिसत आहेत. या जशा बाहेर असतात अगदी तशाच आपल्या झालेल्या आहेत. तर आता आपण या टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर आता मी गॅस बंद करते. मस्त आपल्या या वड्या छान तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा आपल्या मस्त अशा खमंग खुसखुशीत अशा वड्या छान तयार झालेल्या आहेत. तुम्हाला एक वडी मी दाखवते जवळून. हे बघा मस्त टेक्स्चरही खूप छान आलंय आणि रंग सुद्धा खूप छान आलाय, अगदी परफेक्ट रंग आलाय. हे बघा वरनं छान कुरकुरीत झालंय आणि आतून सॉफ्ट. तर आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, हे बघा आतून टेक्स्चर बघा किती मस्त आलंय. आतून अशी छान मऊ आणि वरनं खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी छान आपली वडी तयार झालेली आहे. अजिबात कुठे तेलकटही वड्या आपल्या झालेल्या नाहीयेत. अशा प्रकारे जर तुम्ही उंडे न बनवता जर अशा प्रकारे वड्या केल्या तर तुमच्या सुद्धा वड्या अगदी बाहेरच्या सारख्या जशा बाहेर मिळतात तशाच वड्या तयार होतील. वरून खमंग खुसखुशीत कुरकुरीत आणि आतून अशा हलक्या मऊ अशा आपल्या या वड्या छान तयार झालेल्या आहेत. बघा हे बघा मस्त अशा कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत. अजिबात तेलकटही नाही झाले. ते बघा अजिबात तेलकट नाही झालेत आपल्या वड्या. अशा प्रकारे जर तुम्ही वड्या केल्यात तर तुमच्या सुद्धा वड्या हे छान होतील. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. सर्विस तुमची, डिश आमची. नमस्कार.